भावात लोकता वेळी जाल्यार जिमी असता आणि जी कोण जिमी आसात आणि तुमचे भावात लोकतात भोवतणी आसय आणि तुवें म्हाका धाडला म्हणून भावात दवरचे खातीर हांव असो उलयलो लाजार बाय सर तुझ्या भावातला कसा बोली शांती वाटत या तुला कोणाची त्याग सारून सुद्धा Sang guru cinta lo sok kali unton bisa gue talo dewan ini kayak ular kaki lo pakai muring kalzat ada kilo melu mulu muge ciu torzalo Sang batu kora
होता सरकार येतो की तुझ्या अंगात अनबळ असता स्वर्गीच्या दारात दोट्टीत मुरुंगला मुक्ता तुमच्या शेजाऱ्यांक तुम्ही बघसून ना सगळ्या बसून आले हा सगळ्या गोष्टी जावं हा सगळ्या गोष्टी जावं पूजेच्या वेळात मी कोणाक जाता देऊ ना आता तुला कोणते म्हणजे पाहिजे काहीच बाहेर करू ना जाय कोणे कोणे करू ना कुशल जीविची आता परत रोखतोच म्हाका म्हजे वाटेक लागलो आय कम डायरेक्टली टू द पॉइंट सीए आम्ही मोगन आसा पण इट्स सगळी डिस्कन्सल जातली तेन्ना तुझ्या ओरिजिनल नावाची कितें तरी डॉक्युमेंट सायन करतो लागले बाय द वे सीए तू म्हाका सोडचो ना न्ही म्हाका विसरचो ना न्ही तू ए जेनी कमोन होप तो कोता तुझा सरपंच खबर कोता अरे तो डॉक्युमेंट बाबी मुझे माइंड कर मैं भी मुझे नहीं लाऊं ना 아이거이나 에스토 상으로 말자 가도 아 배로 아이게 뭐다 상으로 볼 빠진 아이거이 막아 에 아이거이나 가가도 여기 제니 꼴래 아마 나올 때니 하기 봐 겐게 कॉलेज झाली माझं तिकडे नियोजन तू दुसऱ्या आपल्या दुसऱ्यांचा बहुताला प्रेमात हाडूंक आमकां पोटाक गावे घालता I'm not doing myself. Cosa ho fatto? Ma non so mica quanto tu capo che non sei un passo. Non so quello che cavolo. Perché dai, vedi ma capito. बरोबर कोण So ungrateful, Jerry. So bad. आता आपली होणे जीवन दिला पादरी I want to say now, Jerry. Right now. रॉबर्ट ट्रक टाळून गेला माणसं डोंट वरी आय डिसाइड
बाई काय आमगे भाचो मुंबई सांभाळ माका सारखं सापळो मुंबई येते पण संगीतातल्या नाका वय नवी नवी भक्ती गीत अशी वेगळंच बरं काहीतरी आशा वाटते. पण तू घरी आजच्या मुलांची गरज नाही पण बोलतो रे सगळ्याचे काळीज ते गावात सोड पण तुझ्या त्यांना बाबा म्हाका दाखवताले